गोवाचे सरकार प्रदूषणाच्या बाबतीत खूप संवेदनशील आहेत, त्यांना खूप काळजी वाटते. म्हणूनच गोव्याच्या सरकारने अगोदरच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. तर आम्ही पुढे जाऊन गोवा शासनाचे ह्या कृतीचे अभिनंदनच केलेच आहेत पूर्वीसुद्धा, आणि पुढे अशी आशा करतो की ह्यापुढेसुद्धा गोवा शासनाने लगद्याच्या कागदापासून म्हणजे जी काय गणेश मूर्ती बनवतात तर त्याला प्रोत्साहन न देता ह्याच्यावर बंदी घालावी. संशोधन जे काही झालं आहे की कागदी लगद्यापासून मूर्ती पर्यावरणाला कशी हानी आहेत, की 10 किलोच्या लगदा 1000 लिटर पाणीचं प्रदूषण करतं. म्हणजे विचार करा, 10 किलो 1000 लिटरचं पाणीचं प्रदूषण करतं. तसंच लगद्यामधून झिंक, कॅडमियम, टायटेनियम ऑक्साईड आणि क्रोमियम म्हणजे ह्या विषारी द्रव्य पाण्यात मिसळतात आणि पाण्याचं प्रदूषण करतात. तसंच एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन रिसर्च फाउंडेशन हे संघटनेने चाचणी केली होती की डिस्टिल्ड वॉटरमध्ये लगदा जर टाकला तर पाण्याचं ऑक्सिजन प्रमाण 0 होतं, आणि ज्याच्यामुळे म्हणजे पाण्यामध्ये जी काय आपण म्हणतो ना मासे वगैरे आहेत किंवा जी काय जीवसृष्टी आहेत तर ह्याची हानी होऊन मृत्यू होत असतं. तर आम्ही अशी मागणी करतो की गोवा शासनाने पुढे जाऊन लगद्यापासून बनवलेल्या मूर्तीवर गोव्यामध्ये सुद्धा बंदी घालावी किंवा बॅन जाहीर करावा.